पावभाजीसाठी 50 ग्रॅम मी तेल घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम मी अमूल बटर घेतलेलं आहे। मी भाज्या घेतलेल्या आहेत। इथे मी 5 टोमॅटो घेतलेले आहेत, 1 सिमला मिर्च, उकडलेले 4 बटाटे मीडियम साईजचे आहेत, 1 बीटरूट आहे आणि इथे 5 छोटी गाजरं आहेत आणि 2 मीडियम साईजचे कांदे आहेत। मी ह्याच्यामध्ये बीटरूट आणि गाजर आणि सिमला मिरची मी बारीक कापून घेणार आहे आणि बीटरूट आणि गाजर मी किसून घेणार आहे। भाजीसाठी मटार मी क्रश करून घेतलेले आहे, बॉईल करून घेतलेले आहे आणि गाजर किसून घेतलेला आहे, सिमला मिर्च बारीक कापून घेतलेली आहे आणि बीटरूट मी किसून घेतलेला आहे। टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले आहेत, कांदा बारीक कापून घेतलेला आहे। इथे काही मसाले घेतले आहेत। अर्धा टेबलस्पून मी मीठ घेतलेला आहे, 1 टेबलस्पून मी घरगुती लाल तिखट, 2 टेबलस्पून मी आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे, 2 टेबलस्पून मी पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे। बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत। गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे। त्याच्यामध्ये मी 50 ग्रॅम तेल टाकत आहे। त्यामध्येच मी याच्यातलं अर्धं बटर मी टाकत आहे 50। तर त्यामध्ये हा कापलेला कांदा मी टाकत आहे। कांदा थोडासा मऊ झाला आहे। आता त्यामध्ये हे आलं लसूणची जी पेस्ट केलेली आहे ती टाकत आहे। याच्यामध्ये मी आलं 1 इंच घेतलेलं आहे आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे। लसूण थोडासा जास्त घेतलेला आहे। त्याच्याबरोबरच मी सिमला मिरची पण टाकत आहे। कांदा परतत असताना सिमला मिर्च पण त्यामध्ये परतली जाईल म्हणून मी ती कांद्याबरोबर परतून घेणार आहे। 5 मिनिटे हे मी मोठ्या गॅसवर परतून घेतला आहे। कांदा पण थोडासा ब्राऊन कलरचा झाला आहे। आता यामध्ये मी बीटरूट किसलेलं ते टाकत आहे आणि गाजर टाकत आहे। आता हे सर्व मी परतून घेणार आहे कारण गाजर, सिमला मिर्च आणि बीटरूट हे कच्चच आहे म्हणून मी हे जरा परतून घेत आहे। आता याच्यामध्येच मी क्रश केलेला मटार हा उकडून घेतलेला आहे तोही त्यात टाकत आहे। तोही ह्याच्याबरोबर मी परतून घेणार आहे। 5 मिनिटे मी हे परतून घेतलेलं आहे। आता त्यामध्ये मी बारीक कापलेले टोमॅटो टाकत आहे। तर हे टोमॅटो पण मी या भाज्यांबरोबर चांगलं परतून घेत आहे। आता ह्या भाजीमध्ये मी 1 वाटी पाणी घालत आहे आणि ह्या पाण्यामध्ये ह्या भाज्या सगळ्या मी शिजवून घेणार आहे आणि हे सर्व मी मोठ्या गॅसवरच करत आहे। आता यातलं पाणी मी पूर्ण सुकू देणार आहे। भाजीतलं पाणी आटायला लागलं आहे। आता मी स्मॅशरने थोडं स्मॅश करून घेत आहे भाज्या। मी गॅस मोठाच ठेवलेला आहे। आता ह्या भाज्यामधलं पूर्ण पाणी मी आटवून घेणार आहे आणि पावभाजीमध्ये बीटरूट टाकल्यामुळे पावभाजीला कलर चांगला येतो म्हणून बीटरूट टाकायचं आहे। ह्या भाजीमधलं पाणी पूर्ण आटलं गेलं आहे। हे बघा, पाणी आता बिलकुल नाही आहे आणि ही मी भाजी जवळजवळ 5 ते 7 मिनिटं चांगली मोठ्या गॅसवर परतून घेतली आहे। आता यामध्ये मी मसाले टाकत आहे, काश्मीरी रेड चिली पावडर, घरगुती लाल तिखट, पावभाजी मसाला, मीठ, सर्व मसाले मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे। हे मी जवळजवळ 10 ते 15 मिनिटं मी परतून घेतलेलं आहे आणि स्मॅशरने मी आता स्मॅश करून घेत आहे। परत जेवढं तुम्हाला स्मॅश करता येईल तेवढं तुम्ही ते करून घ्यायचं आहे। आता त्यामध्ये मी हा उकडलेला बटाटा टाकत आहे। आता हा बटाटा मी पूर्ण मिक्स करून घेत आहे। मी परत स्मॅशरने बटाटा आणि ह्या भाज्या सगळ्या मिक्स करून घेणार आहे। आता ह्या भाज्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे ते टाकत आहे। तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्ट हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता। जास्त पण घट्ट जर केली तर ती पावाबरोबर खाता येत नाही म्हणून थोडीशी जरा सरसरीतच करायची आहे आणि जेवढी तुम्हाला स्मॅश करता येईल तेवढी तुम्ही स्मॅशरने नाहीतर मग तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता। मी अजून 1 ग्लासभर पाणी टाकत आहे।
आणि याच्यामध्ये चांगली पावभाजी शिजवून घेणार आहे. पावभाजी तयार झाली आहे आणि कलर पण बघा असं लालसर आलेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. वरून मी कोथिंबीर टाकत आहे. मी असे पाव आणलेले आहेत पावभाजीवर खायला. आता हे मधून कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मधून कापून घ्यायचे आहे. त्याला मी बटर लावून घेत आहे. पॅनमध्ये मी हे ठेवत आहे. याला वरून सुद्धा बटर लावायचं आहे. हे पाव दोन्ही बाजूने शेकून घ्यायचे आहेत.